हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण वेलवेट इफेक्ट केक कसा करायचा ते बघणार आहोत। त्यासाठी आपण 150 ग्रॅम व्हॅनिला प्रेमिक्स, 1 टेबलस्पून तेल, आवश्यकतेनुसार पाणी, रेड कलर, सिल्वर स्प्रे कलर, स्ट्रॉबेरी क्रश, व्हाईट चोको चिप्स आणि रेड कलरची वेलवेट इफेक्ट पावडर घेतलेली आहे। प्रथम आपण केक साठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया। तयार झालेलं बॅटर आता आपण 5 इंचाच्या टीन मध्ये पोर करून घेऊया। आता आपण टीन टॅप करून घेऊया, म्हणजे आपल्या बॅटर मध्ये एअर बबल्स राहणार नाही। अशा प्रकारे आपला स्पंज छान पैकी बेक करून झालेला आहे। आता आपण त्याचे लेयर्स कट करून घेऊया। अशा प्रकारे आपले लेयर्स कट करून झालेले आहे। त्यानंतर आपण लेयर्सची आयसिंग करून केक क्रम कोट करून घेऊया।
छानपैकी क्रम कोट करून झाल्यावर आपण त्याची आयसिंग करून घेऊया. त्यानंतर वेलवेट इफेक्ट पावडर केकवर अप्लाय करून घेऊया. वेलवेट इफेक्ट पावडर अप्लाय करून झाल्यावर आपण केकची बॉटम साइडची डिझाइन करून घेऊया.
सिल्वर कलरचा स्प्रे डस्ट करून घेऊया. स्प्रे डस्ट करून झाल्यावर आपण केकवर क्राऊन ठेवून घेऊया. अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे. तुम्ही हे करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.